गुलाबजाम तर आपण खूप प्रकारे बनवतो, जसे की रव्याचे गुलाबजाम, प्रेमिक्स वापरून तयार केलेले गुलाबजाम. पण खव्याच्या गुलाबजामला कशाचीच सर येत नाही. तर आज आपण सर्वांना आवडणारे खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. गुलाबजामला चिरा जाऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यावी, पनीर आणि मैद्याचे योग्य प्रमाण, गुलाबजाम तळताना काय काळजी घ्यावी, तर अशा अनेक प्रकारच्या टिप्स रेसिपीमध्ये सांगितल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 3 कप मी साखर घेतलेली आहे. 2.5 कप पाणी घेतलेलं आहे मी. 250 ग्रॅम प्रमाणामध्ये मी खवा किंवा मावा घेतलेला आहे. हे 4 चमचे मैदा घेतलेला आहे. जसं आपल्याला आवश्यकता लागेल तसं आपल्याला मैदा त्यात ॲड करावा लागेल. ह्या 3 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. जर का तुम्ही बेकिंग सोडा घेत असाल तर फक्त 2 चिमटीच घ्यायचा आहे. 60 ते 70 ग्रॅम प्रमाणामध्ये मी पनीर घेतलेले आहे. 4-5 केशर काड्या घेतलेल्या आहेत आणि सजावटीसाठी मी पिस्ते आणि बदाम घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी गुलाबजल घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. गॅसवर एक मी पसरट अशी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2.5 कप घेतलेलं पाणी टाकायचं आहे आणि ही 3 कप घेतलेली साखर टाकायची आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला साखर छान वितळवून घ्यायची आहे आणि छान असं ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी फोडून घेतलेली आहे मी वेलची, ती टाकायची आहे आणि ह्या केशर काड्या टाकायच्या आहेत आणि हे 1 चमचा गुलाबजल टाकायचं आहे. गुलाबजल टाकणं खूप आवश्यक आहे, त्यामुळे गुलाबजामला चव छान येते. आता हे 1 चमचा गुलाबजल टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फक्त हे टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनटंच उकळून घ्यायचं आहे पाणी. नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान एकजीव करून घेतलेला आहे मी. आता फक्त 2 मिनटासाठी आपण याला उकळून घेऊया. 2 मिनटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. 2 मिनटं झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जर का आपण पाक उकळत बसलो तर तो घट्ट होईल आणि घट्ट झाल्यानंतर जेव्हा आपण त्यामध्ये गुलाबजाम टाकू तेव्हा ते रस शोषून घेणार नाहीत. त्यामुळं गॅस लगेच बंद करायचा आहे. जशी पाण्याची कन्सिस्टन्सी आहे तसंच आपल्याला पाक ठेवायचा आहे. हे पहा, असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. फक्त असा चिकट लागला पाहिजे. एक मोठी अशी परत घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला घेतलेला खवा टाकायचा आहे आणि तो छान आपल्याला मळून घ्यायचा आहे. आणि हाताचा तळवा आहे त्या साईडने जास्त आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं रगडून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे बारीक कण असतात ते छान आपले मऊ झालेले पाहिजे, म्हणजे आपल्या गुलाबजामला क्रॅक जाणार नाही. आणि ही प्रोसेस आपल्याला साधारण 7-8 मिनटासाठी करायची आहे. पण आपण थोडासा शॉर्टकट करणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे केलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये हे टाकत आहे मी. सर्व खवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हा मिक्सरमध्ये चालू बंद करतच फिरवायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला जे आपण पनीर घेतलेलं आहे तो असं आपल्याला टिश्यू पेपरवरती ठेवायचा आहे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे. त्यामुळे आपल्याला टिश्यू पेपरने ह्याला छान असं पुसून घ्यायचं आहे. जर का आपण असं केलं नाही, जेव्हा आपण मिश्रण मळायला घेऊ आणि मग त्यामध्ये आपल्याला मैद्याचं प्रमाण जास्त टाकावं लागेल. आणि जर का मैद्याचं प्रमाण जास्त टाकलं तर आपले गुलाबजाम आतमधून जरा घट्ट असे होतील. त्यामुळे आपल्याला अशी ही प्रोसेस करणं गरजेचे आहे. पनीरमध्ये पाण्याचा अंश असतोच, पण ते कोरडं करून घ्यायचा आपण प्रयत्न करून घ्यायचा आहे. असं कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, तुम्ही पाणी पाहू शकताय. छान कोरडं करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण मिक्सरमध्ये घेतलेला मावा फिरून घेऊया. मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला पनीर थोडंसं किसून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान बारीक होईल. पनीर टाकल्यामुळे गुलाबजाम आतून छान मऊ होतात. तुम्ही असंही टाकू शकता, पण असं टाकल्यामुळे पटकन बारीक होईल, त्यामुळं मी असं किसून घेत आहे. आता हे पनीर किसून झालेलं आहे, पण मी तुम्हाला चमच्यानेही मोजून दाखवणार आहे की किती चमचे भरत आहेत त्याचे. गच्च भरून झालेला आहे 1 चमचा. हा 2रा चमचा आहे, हा 3रा चमचा आहे आणि हा 4था. बरोबर असे 4 चमचे घ्यायचे आहेत आपल्याला. यालाही आपल्याला माव्याबरोबर मिक्सरमध्ये चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता मिक्सरमध्ये छान मऊ आणि छान असं स्मूथ झालेलं आहे कमी वेळामध्ये. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्याचं सर्व मिश्रण मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ तुम्ही पाहू शकताय कसं असं पातळ वाटते. मग ते थिकनेस येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये मैदा टाकायचा आहे. आता हे 4 चमचे मैदा मी घेतलेला आहे. त्यातील फक्त म्हणजे एक घेऊनच टाकायचं आहे, पूर्ण एकदाच टाकून मळायचं नाही आपल्याला. हा दुसरा टाकलेला आहे मी. आता आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. याला 2 चमचे मैदा टाकले तरीही ते आपलं पीठ थोडंसं पातळ वाटते. तुम्ही पाहू शकता आणि खाली परातीला चिकटत आहे, त्यामुळे आपल्याला अजून 1 चमचा टाकायचा आहे, म्हणजे हा 3रा चमचा आहे. छान असं एकजीव करत आपल्याला मळून घ्यायचं आहे. हा जो दुसरा 4था चमचा आहे तोही मी टाकत आहे. आता हे छान आपल्याला एकजीव करून असं रगडून छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये घेतलेला आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे. जर का तुम्ही सोडा टाकत असाल तर फक्त 1-2 चिमटीच टाकायचं आहे. आता हे यालाही छान आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व गोळा मी एकत्र करून छान मळून घेतलेला आहे. आता आपण याला कॉटनचं रुमाल घ्यायचा आहे एखादा छान स्वच्छ असा. तो जरा पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे चांगला आणि याला 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मुरेन आणि मग आपण गुलाबजामचे गोळे बनवायला घेऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण रुमाल काढूया. थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे पिठाला. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे बनवताना छोट्या लिंबाच्या आकाराचेच आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, कारण ते पाकामध्ये टाकल्यानंतर ते फुलतात. गोळे एकसारखे व्हावेत म्हणून मी हा छोटा 1 चमचा घेतलेला आहे. त्या मापानेच आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. 1 चमच्याच्या मापाने घेतलेला आहे. आता त्या हातावरती आपल्याला असं रगडायचं आहे आणि मग आपल्याला असा पुन्हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळे बनवत असताना जर का गोळ्यांना चिरा पडत असतील तर असे समजावे की त्यामध्ये मॉइश्चर कमी आहे. 2-3 थेंब पाण्याचे किंवा दुधाचे घ्यायचे आहेत आणि पुन्हा पीठ मळायचे आहे आणि गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे कुठेही आपल्या गुलाबजामला चीर पडलेली नाही आणि किती छान झालेला आहे. या पद्धतीने सर्व गुलाबजाम आपल्याला करून घ्यायचे आहेत. पाहू शकता सर्व गोळे आपले करून झालेले आहेत आणि चमच्याच्या मापाने केलेले आहेत म्हणून किती छान एका आकारामध्ये झालेले आहेत. आता ते आपल्याला सुकू नयेत म्हणून असं रुमालाने झाकायचं आहे आणि त्यातील थोडे थोडे गोळे घेऊन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि तेल फक्त हलकं फुलकं गरम करून घेतलेलं आहे. जास्त कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत, नाहीतर जर का ते वरतून तळल्यासारखे दिसतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे मंद गॅसवरतीच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर मी हलकं फुलकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता छोटासा एक गोळा टाकायचा आहे मी. तो हळूहळू वर यायला पाहिजे, म्हणजे मग आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पटकन लगेच तो आला नाही, हळूहळू तो वर आलेला आहे. आता हा गोळा आपण काढून घेऊया. गोळे तळून घेताना नेहमी आपण कढई अशी छोटीच घ्यायची आहे आणि अशी उघड घ्यायची आहे, पसरट घ्यायची नाही. आता त्यामध्ये आपण हे गोळे टाकायचे. त्याआधी आपण पूर्ण तेल असं छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यामुळे काय होणार आहे, आपले गुलाबजाम असे खाली तळाला बसणार नाहीत. एक सोडल्यानंतर हलक्या हाताने असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली तळाला आपले चिकटून करपणार नाहीत. तेल असं छान गोल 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 फिरवतच राहायचं आहे आणि सर्व बाजूने छान एकसारखे तळले जातात ते. आणि मंद गॅसवरतीच तळायचे आहेत, पुन्हा सांगत आहे मी तुम्हाला. बघा तुम्ही पाहू शकता एकही तळाला लागलेला नाही आहे आणि रंगही किती छान त्याचा खुलत चाललेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि शेवटपर्यंत आपल्याला असंच हलवतच छान आपल्याला गोळे तळून घ्यायचे आहेत. आपण छान असा हलवून गोळे तळून घेतल्यामुळे एकसारखा रंग आलेला तुम्ही पाहू शकता आणि एकही आपला गोळा अजिबात खाली तळाला चिकटलेला नाही आणि किंवा करपलेलाही नाही. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. याच पद्धतीने छान आपल्याला सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आपले गुलाबजाम छान तळून झालेले आहेत. त्यात आपल्याला काढून पाकामध्ये टाकायचे आहे. पण त्याआधी आपल्याला पाक चेक करायचा आहे की किती गरम आहे तो. जर का आपण त्यामध्ये असं बोट टाकलं तर ते आपल्याला जास्त म्हणजे चटकान भाजला नाही पाहिजे. आपल्याला असा आपला पाक गरम पाहिजे, तुम्ही पाहू शकताय. आणि जास्त थंडही नको आणि जास्त गरमही नको, असा पाक पाहिजे आहे आपल्याला. आता हे जे तळून घेतलेले आहेत आपण हे गुलाबजाम ते आपण त्यामध्ये टाकायचे आहेत.
आणि गरमच म्हणजे तेलामधून काढल्यानंतर लगेच आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. छान असे पाकामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. आता आपण बाकीचे गुलाबजाम हे करून घेऊया. आता हे झाकून ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व गुलाबजाम आपले करून झालेले आहेत. आता हे आपल्याला पाकामध्ये मुरत ठेवायचे आहेत. 5-6 तासासाठी ठेवू शकता किंवा तुम्ही रात्रभरासाठी ठेवू शकता. आता 5-6 तासानंतर आपण पाहूया. 5-6 तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय आपले गुलाबजाम कसे तळाला बसलेले आहेत. म्हणजे त्यांनी पाक किती छान शोषून घेतलेलं आहे. आता आपण वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत गुलाबजाम. गुलाबजाम तर छान तयार झालेलेच आहेत. तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याला सजवून घेऊया. थोडे पिस्त्याचे आणि बदामाचे काप ठेवायचे आहेत. आता एक गुलाबजाम मी तुम्हाला कापूनही दाखवणार आहे. किती छान रसरशीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.